नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आईचे मुख्य खबरो. राज्य परिवहन मंडळाच्या कामगारांनी पुकारिला बेमुदत संपाक सरकारालो अजूनही स्पष्ट निर्णय ना. राष्ट्रीय महामार्गात पावसाच्या दिवसात सार्वजनिकांक त्रास जाऊ नये म्हणून योग्य क्रम घ्या. जिल्हाधिकारी कारवार. होन्नावर समुद्रात बोट दुर्घटना, 95 लाख नुकसान. पोलीस खात्यात मंजूर झाला 2 ड्रोन कॅमेरा. एप्रिल 12 मडगाव मंगलोर रेल्वे सुरू जातली. आतपळ्या सविस्तर खबरो. राज्य परिवहन मंडळाच्या कामगारांनी पुकारिल्या बेमुदत संपाक सरकाराली अजूनही स्पष्ट निर्णय ना. राज्य परिवहन मंडळाचो 6वे वेतन आयोग लागू जावचो या उद्देशान पुकारिलो बेमुदत संप आज 3 दिवस जाल तरी सार्वजनिकांक प्रवासाची बदली व्यवस्था करूक सरकार पूर्ण निष्फळ जालो. कामगारांनी दवरिल्ल्या मागणेचो विचार करून जावन सरकारा विरुद्ध संप पुकारून कामगाराली मागणी मंजूर करून बेमुदत संप जात तितलोच बेगी सोपोवचो अशें सामाजिक कार्यकर्ता रवींद्र नाईक हेमी सांगले. तेमी शिरसी बस स्टँडार भेट दिवन परीक्षण करच्या संदर्भात सांगले की हेज पयली परिवहन मंडळाच्या कामगारांनी या विषयाचेर लक्षात घायले तरी सरकारान गंभीरपणान विचार करून जाल्ल्याक आज या कामगारांनी हो संप चालू दवरच पडलो. कर्नाटक राज्यात लाखांची प्रवासी परिवहन मंडळाच्या बेजबाबदारपणान म्हणा किंवा संपान म्हणा जनजीवन अस्तव्यस्त जाले म्हण सरकारान हटमारी करनासतना योग्य निर्णय घेऊ जाय अशें तेमी म्हणले. राज्यात खासगी बस वाहनान खात्यान मार्गदर्शन दिल्ल्या प्रमाणे काम केल्ल्यान त्या स्थळीय प्रवाशान खासगी वाहनाचे प्रवास केलो. खासगी वाहनाचे चालक आणि मालकाच्या या कार्याची रवींद्र नाईक हेमी स्तुती केला. खूप वर्षाच्या मागणी घेऊन न्यायांग प्रतिभटना करच्या परिवहन मंडळाच्या कामगाराली मागणी जात तितली बेगी सरकार पूर्ण करतलो असो विश्वास रवींद्र नाईक हेमी व्यक्त केलो. बरे मग गाडी ಇದೆಯಾ ಇದೆಯಾ ಎಲ್ಲೋ ಕಾರ್ಗೋಡ पोलीस विभागाक मंजूर झाला 2 ड्रोन कॅमेरा. जिल्ह्यात नैसर्गिक आपत्ती येयल्यान ऑपरेशनासाठी 2 ड्रोन कॅमेरा वापरतले. एक ड्रोन कॅमेरा भटकळात आणि दुसरो ड्रोन कॅमेरा कारवारात दवरतले म्हण शिवप्रकाश देवराजू हेमी सांगले. जिल्हा पोलीस विभागात मंजूर झाले 2 ड्रोन कॅमेराचे प्रदर्शन जिल्हाधिकारी कचेरीच्या आवारात दवरिले. पोलीस विभागात पहिल्यापासून ड्रोन कॅमेरा आशिल्लो. हो कॅमेरा 35 ते 40 मिनिट सतत उड्डाण करू शकता. दुसरो ड्रोन कॅमेरा आता येईल असा आणि तेजी क्षमता 25 मीटर उडची असा. दोन्ही ड्रोन कॅमेरा 200 मीटर उंच 2 किलोमीटर उड्डाण करू शकता. जिल्हाधिकारी मुल्लाई मुगिलन हेमी सांगले की ड्रोनामुळे नैसर्गिक आपत्ती येयल्यान मदत मिळतली. समुद्रात कसले अवघड जालान दुर्गम भागात कसली समस्या येयल्यान या ड्रोनाचो वापर करच्याक मदत मिळतली. गर्दी आशिल्ल्या भागात आणि दंगल जाल्ल्या जाग्याचेर लक्ष दवरच्याक या ड्रोनाची खूप मदत जातली. ड्रोन कॅमेराच्या प्रदर्शन वेळार अतिरिक्त पोलीस अधीक्षक बद्रीनाथ व अन्य पोलीस निरीक्षक उपस्थित आशिल्ले. राष्ट्रीय महामार्गात पावसाच्या दिवसात सार्वजनिकांक त्रास जाऊ नये म्हणून योग्य क्रम घ्या. जिल्हाधिकारी कारवार. उत्तर कन्नड जिल्हाधिकारी हेमी आज उत्तर कन्नड जिल्हा पोलीस वरिष्ठ अधिकारी, सहाय्यक कमिशनर कारवार, IRB अधिकारी, राष्ट्रीय महामार्ग, भूविज्ञान अधिकारी आणि तहसीलदार हेमचकडे सभा घेऊन पावसाच्या दिवसात राष्ट्रीय महामार्गाचेर माती कोसळच्या जाग्यार अति पावसान उदक भरच्या जाग्यार सार्वजनिकांक उदकापासून त्रास जावचे कडेन स्वतः अधिकाऱ्याक घेऊन स्थळाक भेट दिवन परीक्षण करून कारवारच्या संक्रुबागच्या मातेचो गुडू कोसळच्या जाग्यार भेट दिवन जाग्यार RBIच्या अधिकाऱ्याक निर्देशन दिवन अमदळी मुदगा क्रॉसाचेर पावसान उदक भरच्या जाग्यार
IRB आणि नेमल अधिकाऱ्याक उदा व्यवस्थित व्हावन वयचे सारखे अशें करून JCBत वाट करून दिवन एप्रिल ते मे पर्यंत हे काम पूर्ण करा असे सुचयले. तशेंच राष्ट्रीय महामार्गाक भूस्वाधीन जावच्या स्थळाक भेट दिवन बाकी आशिल्ल्या जमनीचो कब्जो ताबडतोब घेवन राष्ट्रीय महामार्ग प्राधिकाराला ताब्यात दिवचो अशें अधिकाऱ्याक सुचयले. एप्रिल 12 तारखेच्यान मडगाव मंगळूर रेल्वे प्रवास परत सुरू. मडगाव जंक्शन ते मंगळूर सेंट्रल रेल्वे सेवा एप्रिल 12 तारखेच्यान परत सुरू जातली म्हण कोंकण रेल्वेन माहिती दिला. 07:0107 ही रेल्वे मडगावच्यान सकाळी 5:10 सुटली आणि दनपारा 12:15 मंगळूर सेंट्रलला पावतली. तसेच रेल्वे क्रमांक 07:0108 ही रेल्वे दनपारा 2:45 सुटली आणि रात्री 10:10 मडगावा पावतली. ही रेल्वे अस्तोटी कारवार अंकोला गोकर्ण रोड हिंगा थांबतली. तसेच ह्या रेल्वेचे प्रवास करण्यासाठी तिकीट बुकिंग करची व्यवस्था असा असे कोंकण रेल्वेन माहिती दिला. होन्नावर समुद्रात बोट दुर्घटना 95 लाख नुकसान. होन्नावर समुद्रात धक्यावेल्यान सुमार 12 नॉटिकल मैल पयस समुद्रात अकस्मात वॉटरपिन नावाची मासळी मारची बोट अकस्मात दुर्घटनेक पात्र झाली. या बोटीचे करावळी रक्षणा फोर्स कर्मचाऱ्यान आणि इक्बाल नेतृत्वान स्थळीय आयल्या जॉईंट ऑपरेशनान बोटीर आशिल्ल्या सुमार 6 जाणांक सुरक्षीत धक्यार हाडले. प्रकाश पास्कल पिंटो हेमगेल मालकीची ही बोट आशिल्ली. ही बोट तळाच्यान बुराक जाल्ल्यान बोटीत उदक येवं लागिल्ल्यान ती धक्यार हारतना तेका तळाक वाणिज्य बंदर निर्माण करण्यासाठी काही अर्धमर्द कामगारीचे अवशेष या बोटीच्या तळाक लागून बोट फुटून छिद्र जाली. या कारणान बोटीवयले सामान आणि बोट मेळून सुमार 95 लाख रुपयाचे नुकसान जाला असे बोट मालक संघाचे कार्यदर्शी विवान फर्नांडीस हेमी सांगला. या प्रकरणाची नोंद होन्नावर पोलीस ठाण्यात झाला. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.